हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. मी अज्ञाता आनंद गुरव तुमचं माझ्या अज्ञा लर्निंग या चॅनलवर स्वागत करते. मुलांना आज आपण हिस्ट्रीचा आपला 8 चॅप्टर जो आहे स्टेट्स आफ्टर द मौर्य एम्पायर म्हणजे मौर्य साम्राज्यानंतरची जी राज्य आहेत ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा चॅप्टर कव्हर करणार आहोत. आणि त्याआधी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केला त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकनवर सुद्धा क्लिक करा ज्यामुळे तुम्हाला अपकमिंग नोटिफिकेशन जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. चला तर मग आपण आजच्या चॅप्टरला स्टार्ट करूया. 8 चॅप्टर आहे आपला स्टेट्स आफ्टर द मौर्य एम्पायर म्हणजे मौर्य साम्राज्यानंतरची जी राज्य आहेत ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो आधी स्टार्टिंगला बघा, आपल्याला सुरुवातीला नकाशा दिला आहे. इंडिया फ्रॉम 4th to 6th century CE म्हणजे इसवी सन 4 ते 6व्या शतकातील भारत जो आहे तो कशा प्रकारे होता हे त्यांनी इथे दिलं आहे. आता इथे जे तुम्हाला ग्रे कलरमध्ये दिसतंय, जो पार्ट दिसतोय ग्रे कलरमध्ये हायलाईट केला आहे तो काय आहे, गुप्ता एम्पायर. ओके, ते गुप्तांचे साम्राज्य आहे. आणि त्याच्यात त्या ग्रे पार्टमध्ये तुम्हाला ब्लॅक असं स्क्वेअरमध्ये तुम्हाला चिन्ह दिसत असेल तर ते आपलं मॉडर्न सिटीज आहे. ओके, जसं दिल्ली इथे दिलं आहे, दिल्ली तुम्हाला दिसत असेल त्यांनी हायलाईट केला आहे तो वर्ड दिल्ली. आणि तिथे मॉडर्न सिटी आहे. दिल्ली हे काय होतं त्यावेळेस मॉडर्न सिटी होतं. ओके, त्याचप्रकारे इतरही राज्य जी आहे ती त्यावेळेस होती. आता इथे बघा, जो मिडल पार्ट आहे इंडियाचा तो त्यांनी कव्हर केला होता. गुप्तांचं साम्राज्य तिथे होतं. ओके, त्याच्यानंतर आपण या चॅप्टरमध्ये काय काय पाहणार आहोत बघूया. द शुंग डेन्सिटी म्हणजेच शुंग घराणं. ओके, त्याच्यानंतर इंडो ग्रीक किंग्स म्हणजेच राजे. देन कुशान किंग्स म्हणजे कुशान राजे. देन द गुप्ता डेन्सिटी म्हणजे गुप्त राजघराणे जे आहेत ते आपण पाहणार आहोत. देन द वर्धमान डेन्सिटी म्हणजेच वर्धमान राजघराणं आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर पॉवर्स इन नॉर्थ ईस्ट इंडिया म्हणजे ईशान्य भारतातील जी पॉवर होती, राजसत्ता जी होती ती पाहणार आहोत. ठीक आहे, हे सगळे टॉपिक्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सो लेट्स स्टार्ट. फर्स्ट आहे द शुंगा डेन्सिटी म्हणजे शुंग घराणं. ओके, आफ्टर एम्पायर अशोका मौर्य पॉवर स्टार्टेड डिक्लायनिंग म्हणजे सम्राट अशोक नंतर मौर्य सत्ता जी आहे तिचं सामर्थ्य जे होतं, तिचं पॉवर जी होती ती कशी कमी कमी होत गेली. अँड द लास्ट मौर्य एम्पायर वॉज कॉल्ड बृहद्रथा म्हणजे शेवटचा जो मौर्य राजा होता त्याचं नाव काय होतं तर बृहद्रथ. ओके, असं त्याचं नाव होतं. द मौर्य जनरल पुष्यमित्र शुंग रिवॉल्टेड अगेन्स्ट बृहद्रथ, किल्ड हिम अँड बिकेम द किंग हिमसेल्फ. मौर्याच्या सेनापती पुष्यमित्र जो होता, ओके, पुष्यमित्र शुंग याने काय केलं, बंड करून बृहद्रथ जे आहेत त्यांची हत्या केली होती आणि तो स्वतः राजा झाला इथला. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, इंडो ग्रीक किंग्स राजे. ओके, ड्युरिंग दिस पिरियड there were several small kingdoms ruled by Greek kings to the northwest of the Indian subcontinent. या काळात भारतीय उपखंडाच्या वायव्य प्रदेशात म्हणजे नॉर्थ वेस्टला ग्रीक राजाची छोटी छोटी राज्य जी आहेत ती होती. अँड दोज किंग्स आर नोन ॲज इंडो ग्रीक किंग्स आणि त्यांना इंडो ग्रीक राजे असं त्यावेळेस म्हटलं जायचं. In the history of the coins of ancient India, the coins of these kings are very important. नाण्यांचा जे इतिहास होता, भारतीय नाण्यांचा इतिहास, त्या राजांची नाणी जी आहेत ती खूप महत्त्वाची, इम्पॉर्टंट अशी मानली जायची. They had a tradition of putting the picture of the king on one side and that of the deity on the other side. आणि एका बाजूवर राजाचे चित्र आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या देवतेचं चित्र जे ते त्या नाण्यांवर असायचं, अशी ती पद्धत होती, अशी त्यांची परंपरा होती. दिस ट्रेडिशन लेटर टूक रूट इन इंडिया. वन ऑफ द फेमस इंडो ग्रीक किंग्स वॉज मेनेंदर हू डिस्कस बुद्धिस्ट philosophy with the Buddhist भिक्खू नागसेन.
Menander is also referred to as Milinda. These questions that he discussed with Bhikkhu, the questions that he discussed with Bhikkhu Naksen led to the creation of the book Milind Panha. The Pali word Panha means question. Okay. आणि ती पद्धत जी आहे नाण्यांची, एका बाजूला देवतेचं चित्र आणि एका बाजूला राजाचं चित्र, तर ती पुढे भारतात सुद्धा रुजली गेली. आणि इंडो ग्रीक राजांमध्ये मिनॅंडर नावाचा हा जो राजा होता तो प्रसिद्ध होता आणि त्याने नागसेन या बौद्ध भिक्खू बरोबर बौद्ध तत्त्वज्ञानाची चर्चा जी आहे ती केली होती. मिनॅंडर म्हणजेच मिलिंद असं सुद्धा म्हणतात. आणि त्याने भिक्खू नागसेन यांना विचारलेल्या प्रश्नातून मिलिंद पन्ह हा जो ग्रंथ आहे तो त्याची निर्मिती झाली. आणि पन्ह म्हणजेच पाली भाषेत म्हणजेच त्याला पाली वर्डमध्ये काय म्हणतात तर प्रश्न. ओके. पाली वर्ड आहे हा पन्ह आणि त्याचा अर्थ आहे प्रश्न. त्याच्यानंतर बघा, अ सिल्वर कॉईन ऑफ मिलिंदर बोथ साईड. सिल्वर कॉईन जो आहे तो त्यावेळेस कसा होता, त्याच्या मिनॅंडर जिथे होता तिथे, मिनॅंडर ज्यावेळेस तिथला राजा होता त्यावेळेस ते आपल्याला इथे दिलेलं आहे. देन कुशन किंग्स. ओके. इंडिया वॉज इन्व्हेडेड फ्रॉम time to time by several tribes. The Kushans were one such tribe from Central Asia. They established their rule in the northwestern region and in Kashmir in the 1st century CE. The Kushan kings were the first to start minting of gold coins in India, and they started the custom of putting the images of Gautam Buddha and different Indian deities on the coins. The Kushan king Kanishk extended their empire. आता भारतामध्ये त्यावेळेस वेगवेगळ्या लोकांच्या टोळ्या ज्या आहेत त्या बाहेरून सतत येत राहिल्या आणि त्यामध्ये मध्य आशियातून आलेल्या कुशान नावाने ओळखल्या जाणाऱ्या टोळ्या ज्या आहेत त्या होत्या. साधारण इसवी सन पहिल्या शतकात वायव्येकडील प्रदेशात आणि काश्मीरमध्ये त्यांनी राज्य जे आहे ते स्थापन केलं. भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात जी आहे ती त्याच कुशान राजांनी केली. नाण्यांवर गौतम बुद्ध आणि वेगवेगळ्या भारतीय देवांची प्रतिमा वापरण्यात आली होती. जी प्रथा आहे ती सुद्धा त्यांनीच चालू केली होती ही. आणि कुशान राजा जो होता त्याचं कुशान राजा म्हणजेच कनिष्क याने साम्राज्याचा विस्तार जो आहे तो त्यावेळेस केला. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय सांगितलं आहे, एम्पायर कनिष्क. आता सम्राट कनिष्क एम्पायर एक्सटेंडेड फ्रॉम Kabul in the west to Varanasi in the east. Gold and copper coins minted by him have been found in North India. The fourth Buddhist council was held in Kashmir during his reign. He established the city of Kanishkapur in Kashmir. It is believed that the village of Kampur near Srinagar today could be Kanishkpur. Okay. सम्राट कनिष्कचे होते. त्या कनिष्कचे साम्राज्य हे पश्चिमेला काबूलपासून पूर्वेला वाराणसीपर्यंत पसरले होते आणि कनिष्कची सोन्याची नाणी आणि तांब्याची जी नाणी होती ती त्यावेळेस सापडली होती. कनिष्कच्या काळात बौद्ध धर्माची चौथी परिषद जी आहे ती काश्मीरमध्ये भरवण्यात आली होती आणि कनिष्कने काश्मीरमध्ये कनिष्कपूर हे शहर जे आहे ते त्यावेळेस वसवलं होतं. श्रीनगरजवळ असलेलं कामपूर नावाचं जे गाव म्हणजेच कनिष्कपूर असावं असं मानलं जातं. देन द वेल नोन पोएट अश्वघोष लिव्ह ड्युरिंग द रिजन ऑफ कनिष्क. ही रोड द टेक्स्ट बुद्धचरित अँड वज्रसूची. द फेमस वैद्य चरका वॉज ऑल्सो इन कनिष्क कोर्ट. कनिष्कच्या काळात अश्वघोष नावाचा जो कवी होता, पोएट होता, तो होऊन गेला आणि त्याने बुद्धचरित आणि वज्रसूची हे ग्रंथ जे आहेत ते लिहिले. कनिष्कच्या दरबारात चरक हा प्रसिद्ध वैद्यसुद्धा होता. ओके. नंतर बघा आपल्याला काय सांगितलं आहे. आता इथे आपल्याला गोल्ड कॉईन्स ऑफ कनिष्क बोथ साईड गोल्ड कॉईन्स दाखवलेत आपल्याला. ठीक आहे. देन डू यू नो कनिष्क गोल्ड कॉईन. आता इथे कनिष्कचे सोन्याचे नाणे ते आपण बघूया. इट वॉज मिंटेड बाय एम्पायर कनिष्क. इट हॅज द वर्ड्स शाओ नानो शाओ कनिष्की कोशानो.
असे हे वन साईडला लिहिलेलं आहे. अँड इट मीन्स किंग ऑफ किंग्स एम्पायर कनिष्क कुशान. One on the other side there is an image of Gautam Buddha and the word Bodho meaning Buddha written in the Greek script. हे नाणं सम्राट जे आहे सम्राट कनिष्कने पाडले होते. कनिष्कचे सोन्याचे नाणे आणि या नाण्याच्या दोन्ही बाजू ज्या आहेत त्या ग्रीक लिखित लिहिलेलं होतं. आणि त्यावेळेस काय लिहिलेलं होतं एका बाजूला तर शाओ नानो शाओ कनिष्की कोशानो असा लेख आहे आणि याचा अर्थ होतो राजाधिराज कनिष्क कुशान असा होतो ग्रीक भाषेत. आणि दुसऱ्या बाजूला गौतम बुद्धांची प्रतिमा आहे आणि तिथे लिहिलं आहे ग्रीक लिपीत बौद्धो म्हणजेच बुद्ध असं त्यांनी लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा द गुप्त डेन्सिटी म्हणजेच गुप्त राजघराणं. The end of 3rd century CE saw the rise of the Gupta dynasty in North India. The Guptas remained in power for nearly 3 centuries. Sri Gupta was the founder of the Gupta dynasty. Samudragupta and Chandragupta II were the notable kings of the Gupta dynasty. म्हणजेच इसवी सन तिसऱ्या शतकाच्या शेवटी उत्तर भारतात गुप्त राजघराण्याच्या सत्तेचा उदय झाला आणि सर्वसाधारण 3 शतके गुप्त घराणे जे आहे ते सत्तेवर होतं. गुप्त राजघराण्याच्या संस्थापकाचे नाव होते श्रीगुप्त आणि समुद्रगुप्त आणि दुसरा चंद्रगुप्त हे गुप्त घराण्यातील विशेष असे उल्लेखनीय राजे होते. ओके. आता समुद्रगुप्त. The expansion of the Gupta Empire began during the reign of Chandragupta I. His son Samudragupta defeated the smaller neighboring kingdoms and extended the empire further. In his time, the Gupta Empire spread from Assam up to the Punjab. He had also conquered the eastern coastal region up to Kanchi in Tamil Nadu, and due to these victories, his power came to be recognized everywhere. As a result, kings on the northwestern frontiers as well as those in Sri Lanka made treaties of friendship with him. A pillar inscription at Prayag describes Samudragupta's conquest and victories. His inscription is known as Prayag Prashasti and also as Allahabad Prashasti. He was an expert veena player. He minted coins which had a variety of images engraved on them. In one of them, he is seen playing the veena. His name Samudragupta is engraved on it. ओके. आता इथे समुद्रगुप्ताबद्दल काय सांगितलं तर पहिला चंद्रगुप्त या गुप्त राजाच्या कारकिर्दीत गुप्तांच्या राज्य विस्ताराची सुरुवात जी आहे ती झाली होती आणि त्याचा मुलगा होता समुद्रगुप्त. याने आसपास राजांचा पराभव करून हा जो विस्तार आहे तो आणखीन वाढवला होता. त्याच्या कारकिर्दीत गुप्त सत्ता जी आहे ती आसामपासून पंजाबपर्यंत पसरली होती आणि तमिळनाडूमध्ये कांचीपर्यंत पूर्व किनारपट्टीचा जो प्रदेश तो सुद्धा त्याने जिंकला होता. समुद्रगुप्ताने मिळवलेल्या याच विजयामुळे त्याच्या सत्तेचा दबदबा जो आहे तो सर्वत्र वाढला होता. त्यामुळे वायव्येकडील राजे आणि त्याचप्रमाणे श्रीलंकेतील राजा यांच्यातसुद्धा मैत्रीचा करार झाला होता त्यावेळेस. आणि समुद्रगुप्ताचा पराक्रम आणि त्याने मिळवलेला विजय याचं वर्णन जे आहे ते प्रयागच्या स्तंभलेखात सविस्तरपणे दिलेला आहे. प्रयाग हा लेख आहे. हा लेख प्रयाग प्रशस्त म्हणून ओळखला जातो आणि त्याला अलाहाबाद प्रशस्ती असं सुद्धा म्हणतात. समुद्रगुप्त वीणावादन त्याला चांगल्या प्रकारे त्याच्यात तो प्रवीण होता वीणावादनात. आणि समुद्रगुप्ताने विविध प्रकारच्या प्रतिमा ज्या आहेत ते असलेली नाणी जी आहे ती काढली होती. त्यातील एका प्रकारात तो स्वतः वीणा वाजवताना दिसून येतो आणि त्यावर समुद्रगुप्त असं सुद्धा नाव लिहिलेलं आहे. हिज नेम समुद्रगुप्ता इज एंग्रेव ऑन इट. ओके. आता इथे खाली आपल्याला गोल्ड कॉईन ऑफ समुद्रगुप्ता बोथ साईड ज्या आहेत त्या गोल्ड कॉईनच्या दिलेल्या आहेत. ठीक आहे. नेक्स्ट बघा काय सांगितलं आहे. Chandragupta II. After Samudragupta, his son Chandragupta II ascended the throne. He extended the Gupta Empire towards the northwest. He also won Maurya,
He also won Malwa, Gujarat and Saurashtra. He established good relations with the powerful Vaktaka rulers in the south by giving his daughter Prabhavati in marriage to Rudrasen II. दुसरा चंद्रगुप्त. ओके, दुसरा चंद्रगुप्त हा समुद्रगुप्ताचा मुलगा होता. गुप्तांचे साम्राज्य त्याने वायव्येकडे वाढवले होते आणि त्याने माळवा, गुजरात आणि सौराष्ट्र जिंकून घेतलं होतं. दुसऱ्या चंद्रगुप्ताची मुलगी जी होती प्रभावती, हिचा विवाह जो होता, मॅरेज जो होतं, ते वाकाटक घराण्यातील दुसरा रुद्रसेन याच्याशी करून देण्यात आलं. अँड देर इज ॲन आयर्न पिलर ॲट Mehrauli near Delhi. It has not rusted even in the course of the last 1500 years. It is an excellent specimen of the metallurgical skill of the ancient Indian people. And the inscription of the pillar bears the name of king called Chandra. And it is on this basis that the iron pillar is assumed to be of the period of Chandragupta II. आणि अशा रीतीने काय झालं तर दक्षिणेकडील बलशाली वाकाटक सत्तेशी नातेसंबंध जे आहे ते जोडलं गेलं. दिल्लीजवळील मेहरोलू येथे एक स्तंभ आयर्न पिलर जे आहे ते उभं करण्यात आलं. सुमारे 1500 वर्षाहून सुद्धा ते जुनं आहे आणि तरीही ते गंजलेलं नाही. ठीक आहे. आणि या प्राचीन भारतीयांनी तंत्रज्ञानात केलेले जे प्रगतीचे एक प्रतीक जे आहेत ते आहेत. या लोहस्तंभावरील लेखात चंद्र नावाच्या राजाचा उल्लेख आहे. या उल्लेखाच्या आधारे लोहस्तंभ जो आहे तो दुसरा चंद्रगुप्ताच्या काळात सुद्धा होता असं मानले जाते. देन डू यू नो द चायनीज ट्रॅव्हलर फा हेन came to India during the reign of Chandragupta II. In his travelogue, he has described the social life during the Gupta period. He says that Indian cities are big and prosperous. There are several guest houses for travelers and also several charitable organizations. The city has hospitals where the poor get medical treatment free of charge. There are great vihars and temples. People are free to choose any occupation. They move about freely. There are no restrictions on their movement. Government officers and soldiers are paid their salaries regularly. People do not drink alcohol or commit violence. The administration of the Gupta rule is conducted in a proper and efficient manner. त्यावेळेस काय झालं होतं तर फाहियान हा जो चीनी प्रवासी होता तो दुसरा चंद्रगुप्ताच्या काळात भारतात आला होता. त्याने आपल्या ट्रॅव्हलॉगमध्ये आपल्या प्रवासवृत्तात त्याने गुप्त काळातील समाज जीवनाचे जे वर्णन आहे ते केलं आहे. तो म्हणतो की भारताची नगरे जी आहेत ती मोठी आहेत आणि ती भरभराटीच आहेत. प्रवाशांसाठी या नगरात अनेक असे अतिगृह आपण म्हणतो ना, अतिथीगृह, तर ते आहेत. अनेक धर्मास्थ संस्थासुद्धा आहेत, मंदिरे आहेत. शहरात हॉस्पिटल्स आहेत. तेथे गरिबांना हॉस्पिटॅलिटी म्हणजेच वैद्यकीय सेवा जी आहेत ते सुद्धा विनामूल्य उपलब्ध आहेत. विहार आहे, मंदिरे तिकडची मोठमोठी आहेत. लोकांना व्यवसाय स्वतःचा निवडण्याचं पूर्ण स्वतंत्र आहे. कोठेही जाण्यास लोकांना तिथे मज्जाव नाही आहे आणि सरकारी अधिकाऱ्यांना आणि सैनिकांना नियमितपणे पगार जो आहे तो दिला जातो. तेथील लोक ड्रिंक करत नाहीत, दारू पित नाहीत किंवा हिंसा, व्हायलन्स तिथे नाही आहे. गुप्त राजवटीतील प्रशासन हे योग्य रीतीने तिथे चालवले जाते. ठीक आहे, असं यांनी त्यांच्या लेखात म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, इन दिस पिरियड द बुद्ध भिक्खू Fa Hen came to India from China. He has written an account of his travel in India. From his writing, we learn about the efficient administration of the Gupta Empire. आणि या काळात फाहियान हा बौद्ध भिक्खू जो होता तो चीनमधून भारतात आला होता. त्याने त्याच्या भारतातील प्रवासाचे वर्णन लिहून ठेवले आहे. त्यामध्ये गुप्त साम्राज्याची उत्कृष्ट राज्यव्यवस्थेची माहितीसुद्धा त्याने दिलेली आहे. ओके. नेक्स्ट आहे द वर्धन डेन्सिटी, म्हणजेच वर्धन राजघराणं. ओके. विथ द डिक्लाइन ऑफ द गुप्ता पॉवर मेनी स्टेट्स एमर्ज इन नॉर्थ इंडिया. गुप्त साम्राज्याचे सामर्थ्य कमी होऊ लागल्यानंतर
उत्तर भारतात अनेक राज्य जी आहेत ती उदयाला आली आणि द वर्धन डेन्सिटी वॉज वन ऑफ देम. वर्धन राजघराणं हे त्यांपैकीच एक होतं. प्रभाकर वर्धन वॉज द किंग ऑफ थानेसर नियर दिल्ली. प्रभाकर वर्धन जे आहेत ते थानेसर दिल्लीजवळ असणाऱ्या राज्याचे राजा होते. ओके. देन द वर्धन डेन्सिटी वॉज फाउंडेड बाय हिम. त्यांनीच या वर्धन घराण्याची स्थापना केली. His son Harshavardhan expanded the Vardhan Empire up to Nepal in the north, up to the river Narmada in the south, Assam in the east and Gujarat in the west. आता त्यांचा जो मुलगा होता हर्षवर्धनने वर्धन साम्राज्याचा विस्तार केला. त्याची कारकीर्द जी होती ती उत्तरेला नेपाळपर्यंत, दक्षिणेला नर्मदा नदी आणि पूर्वेला आसाम आणि पश्चिमेला गुजरातपर्यंत त्यांनी या साम्राज्याचा विस्तार केला होता. त्याच्यानंतर ही हॅड कॉर्डियल रिलेशन्स विथ राजा भास्कर वर्मन ऑफ कामरूप, दॅट इज एन्शियंट आसाम. He had also established friendly relations with the Emperor of China and even sent his ambassador to the Chinese court. म्हणजेच तिथील राजा भास्कर वर्मन याच्याशी त्याचे मैत्रीचे संबंध होते. हर्षवर्धनने आपला राजदूत चीनी दरबारात पाठवला होता आणि हर्षवर्धनने चीनच्या सम्राटाबरोबर मैत्रीचे संबंध जे आहेत ते स्थापन केले होते. त्याने त्याची राजधानी जी आहे कैनौज ती सुद्धा तिथे स्थापन केली होती. बघा आता पुढे काय दिलं आहे. द कॅपिटल ऑफ हर्षवर्धन्स एम्पायर वॉज कैनौज. त्याचं जे कॅपिटल होतं, राजधानी होती ती कोणती होती? कैनौज. अँड द ट्रेड फ्लरिश ड्युरिंग हिज रिजन. ही स्पेंड अ लार्ज पोर्शन ऑफ हिज रेव्हेन्यू फॉर द वेलफेअर ऑफ द पीपल. Every 5 years he would distribute all his wealth amongst the people. आणि त्याच्या कारकिर्दीत व्यापाराची भरभराट झाली त्यावेळेस आणि राजाच्या या उत्पन्नाचा मोठा हिस्सा जो होता तो प्रजाच्या हितासाठी राजा वापरत असत. दर 5 वर्षांनी तो स्वतःची सर्व संपत्ती प्रजेला दान करत असे. ओके. देन द कोर्ट पोएट भानाभट्टा wrote हर्षचरित, अ बायोग्राफी ऑफ एम्पायर हर्षवर्धन. बाणभट्ट जे राजकवी होते हर्षवर्धनच्या दरबारात, त्यांनी हर्षचरित हा हर्षवर्धनच्या जीवनावर आधारित ग्रंथ लिहिला. अँड दिस टेक्स्ट provides information on the life and achievements of हर्षवर्धन. त्याच्यामध्ये ते बुक म्हणजे ते ग्रंथ जे आहे ते आपल्याला हर्षवर्धनच्या कारकिर्दीची, त्याच्या एकंदरीत जीवनाची माहिती आपल्याला त्या ग्रंथातून मिळते. हर्षवर्धन had become a follower of Buddhism but gave generous patronage to other religions. 2. He wrote 3 Sanskrit plays, that is Ratnavali, नागानंद, प्रियदर्शिका. The Buddhist bhikkhu Yuan Chong had come to India from China during his regime. आता त्यांनी हर्षवर्धन यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता आणि इतर धर्मांना सुद्धा ते उदार असा आश्रय त्यांनी दिलं होतं. हर्षवर्धन यांनी रत्नावली, नागानंद, त्याचसोबत प्रियदर्शिका अशी 3 संस्कृत अशी नाटकं लिहिली. आणि त्याच्या काळात युआन शॉंग हा जो बुद्ध भिक्खू होता तो चीनमधून भारताला आला होता. ही ट्रॅव्हल्ड टू ऑल पार्ट्स ऑफ इंडिया. आणि तो भारतातील सगळ्या पार्ट्स म्हणजे पूर्ण भारतभर तो फिरला होता. ही स्टेड ॲट द नालंदा युनिव्हर्सिटी फॉर 2 years. नालंदा विद्यापीठात तो 2 वर्ष राहिला. On returning to his homeland, he translated many Buddhist manuscripts into Chinese. त्याने चीनमध्ये गेल्यावर बौद्ध धर्माचे चीनी भाषेत भाषांतर जे आहे ते केलं होतं. देन आता इथे बघा यॉन चोंगचा आपल्याला इमेज जी आहे ती इथे दाखवलेली आहे. ओके. देन डू यू नो, आता तुम्हाला हे माहिती आहे का? यॉन चोंग ट्रॅव्हल ऑल ओव्हर इंडिया. ही हॅज words of praise for the people of Maharashtra. He writes, the people of Maharashtra are the proud people.
They never forget a favor done to them, but they do not spare anyone who insults them. They will help another in distress without a care even for their own life. They do not harm anyone who takes refuge with them. यॉन शॉंग यांनी हे भारतभर फिरले होते आणि त्याने महाराष्ट्रातील लोकांविषयी एक मोठं असं उद्गार जे आहे ते त्यांनी काढलं होतं. तर ते म्हणतात की महाराष्ट्राचे लोक हे मानी आहेत. कोणावर उपकार केले तर ते नेहमी स्मरणात ठेवतात, म्हणजे आठवणीत ठेवतात. आणि जर कोणी त्यांचा अपमान केला तर ते त्याची गय करत नाहीत, म्हणजे त्याला सोडत नाहीत. संकटात सापडलेल्या माणसांना आपल्या प्राणाची पर्वा न करता त्याला मदत करतात. शरण आलेल्याला ते कोणतंही अपाय म्हणजे कोणतेही हानी ते पोचवत नाहीत, असं त्यांनी लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, नालंदा युनिव्हर्सिटी इथे तुम्हाला दाखवलेली आहे. देन पॉवर्स इन नॉर्थ ईस्ट इंडिया. ओके, म्हणजे ईशान्य भारतातील राजसत्ता. अ स्टोरी इन महाभारता टेल्स अबाउट द मॅरेज ऑफ अर्जुन अँड उलुपी. अर्जुन आणि उलुपीचा जो विवाह आहे त्याची कथा तुम्हाला माहीतच असेल. ठीक आहे, ही ईशान्य भारतातून आलेली आहे. ओके. द Princess of Manipur state in East India. The state of Kamrup emerged in the 4th century CE. It was established by पुष्यवर्णम. ओके, म्हणजेच कामरूप हे राज्य जे आहे ते इसवी सन 4थ्या शतकात उदयाला आलं आणि पुष्यवर्मन हा कामरूप राज्याचा संस्थापक होता. ठीक आहे. आणि ईशान्य भारतातील मणिपूर प्रदेशातील उलुपी या राजकन्येचा अर्जुनाबरोबर विवाह झाल्याची कथा ही महाभारतात आलेली आहे. देन हिज नेम हॅज बीन मेन्शन इन द पिलर इन्स्क्रिप्शन ऑफ समुद्रगुप्ता ॲट अलाहाबाद. Many inscriptions of the Kamrup kings are available. The epics Mahabharata and Ramayana use the name Pragajyotish for Kamrup. The capital of that state was Pragajyotishpur, and today we know it as the city of Guwahati in Assam. समुद्रगुप्ताच्या अलाहाबाद येथील स्तंभलेखात त्याचा उल्लेख केलेला आहे आणि कामरूपच्या राजांचे अनेक कोरीव लेख हे सुद्धा उपलब्ध आहेत. महाभारत आणि रामायण या महाकाव्यांमध्ये कामरूपचा उल्लेख हा प्राग्यज्योतिष या नावाने केलेला आहे आणि प्राग्यज्योतिषपूर ही त्या राज्याची राजधानी होती. प्राग्यज्योतिषपूर म्हणजेच आज आपण आसाम राज्यातील गुवाहाटी जे शहर आहे ते त्यावेळेस प्राग्यज्योतिषपूर म्हणून ओळखलं जायचं. ओके. त्याच्यानंतर इन द बुक ऑफ पेरिप्लस ऑफ द एरिथ्रियन सी कामरूप इज मेन्शन ॲज किर्यादिया. ओके, किर्यादिया और द रिजन ऑफ द किरत पीपल. ठीक आहे. आता इथे काय त्यांनी सांगितलं आहे की पॅरिप्लस ऑफ दी एरिथ्रियन सी या पुस्तकात त्याचा उल्लेख किर्यादिया म्हणजेच किरात लोकांचा प्रदेश असा केलेला आहे. देन द कामरूप किंगडम एक्सटेंडेड इन द Brahmaputra river basin, Bhutan, some part of Bengal and Bihar. During the region of King Bhaskar Varman, Yeonshong had visited Kamrup. कामरूप राज्याचा विस्तार हा ब्रह्मपुत्रा नदीचं खोरं जे आहे तिथे झाला आणि भूटान, बंगालचा काही भाग, बिहारचा काही भाग या प्रदेशांमध्ये झालेला होता. ईशान्य भारतातील कामरूप राज्यात युआनशॉंग जो आहे तो गेला होता. त्यावेळी भास्कर वर्मन जे आहेत हे त्यावेळेचे तिथले राजा होते. देन इन दिस चॅप्टर वी लर्न अबाउट द डिफरंट किंगडम्स इन नॉर्थ इंडिया दॅट एमर्ज इन द पिरियड आफ्टर द मौर्याज. या चॅप्टरमध्ये आता आपण मौर्यानंतरच्या काळात उत्तर भारत आणि तेथील विविध जे राजसत्ता होते त्यांचा आपण या चॅप्टरमध्ये जाणून घेतले, आपण परिचय करून घेतला. आणि वी ऑल्सो लर्न अबाउट द सिच्युएशन्स इन द नॉर्थ ईस्टर्न पार्ट ऑफ इंडिया ड्युरिंग दॅट पिरियड. इन द नेक्स्ट चॅप्टर वी विल गेट acquainted
विथ द किंगडम्स ऑफ द साऊथ ऑफ द सेम पिरियड. आता त्याचसोबत आपण ईशान्य भारतात त्यावेळेस काय परिस्थिती होती ते सुद्धा पाहिलं. आणि आपण नेक्स्ट चॅप्टरमध्ये दक्षिण भारत असलेल्या राजसत्तांचा परिचय जो तो करून घेणार आहोत. त्याच्यानंतर डू यू नो, अकॉर्डिंग टू द इंडियन ट्रेडिशन, काश्मीर वॉज नोन ॲज काश्यपापुरा in ancient times. Greek historians have mentioned it by the names of Kashyapirus and Casperia. There is a mention that the Kamboj dynasty ruled there during the period of Mahabharata. During Emperor Ashoka's period, Kashmir had become a part of the Maurya Empire. In the 7th century CE, Kashmir was ruled by the Kamrup dynasty. Kalhan has written about it in his book Rangini. Okay, Rajat Rangini. आता भारतीय परंपरेनुसार प्राचीन काळी काश्मीरचे नाव हे काश्यपूर असे होते आणि ग्रीक इतिहासकार जे होते त्यांनी त्याचा उल्लेख कॅस्पेरस आणि कॅस्पेरिया असा सुद्धा केलेला आहे. महाभारत काळात कांबोज घराण्याचे राजे हे तेथे राज्य करत असल्याचा उल्लेख येतो आणि सम्राट अशोकच्या काळात काश्मीर मौर्य साम्राज्यामध्ये होतं. मौर्य साम्राज्यात ते समाविष्ट करण्यात आलं होतं आणि इसवी सन 7व्या शतकात कर्कोट घराण्याचे राज्य हे काश्मीरमध्ये होतं आणि कल्हणाने त्याच्या राजत रंगिनी या ग्रंथात याविषयी माहिती जी आहे ती दिलेली आहे. सो फ्रेंड्स, आपला जो हा चॅप्टर आहे हा इथेच कंप्लीट झालेला आहे. होप तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला अपकमिंग नोटिफिकेशन जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड हॅव अ गुड डे.